कंत्राटी कामगारांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा आज 7वा दिवस होता. त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत आणि शासन याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधील कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची 2012 पासून रोखलेली वेतनवाढीसह प्रलंबित मागण्यांसाठी सुरू केलेले काम बंद आंदोलनाचा आज 7वा दिवस संपन्न झालाय. प्रशासकीय पातळीवर दखल न घेतल्याने हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी दिला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला आहे. अनेक वर्षांपासून विविध मागण्या प्रलंबित आहेत. वेतनवाढ नाही, महागाई वाढली आहे, त्यामुळे घरगाडा चालवताना आर्थिक कुचंबणा होत आहे, मानसिक तणाव वाढला आहे. काहींचं कुटुंब फक्त याच नोकरीवर आहे. दैनंदिन गरजा पूर्ण होत नसल्याने व्याजाने पैसे घेऊन कुटुंबाचं पालनपोषण करावं लागत आहे. वेतनवाढीसह इतर प्रमुख मागण्यांकडे वारंवार पाठपुरावा केला, परंतु याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात आहे. आंदोलनाचा आज 7वा दिवस संपन्न झालाय. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास बर्डे यांच्या वतीने हे काम बंद आंदोलन करण्यात आलंय. आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अहमदनगर तसेच महाराष्ट्र राज्य पूर्ण महाराष्ट्र राज्यामधून आमचे कंत्राटी कर्मचारी सर्व 15 तारखेपासून तर आज 6वा दिवस उगवलेला आहे. आजपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत, समान काम समान वेतन, प्रसूती रजा, नंतर प्रवास भत्ता, विमा संरक्षण, ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या शासनाने आजपर्यंत वारंवार आम्ही मागणी करूनही लाथळलेले आहेत, तरी या शासनाने आजपर्यंत कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नसून यापुढे आमच्या मागण्या जोपर्यंत आम्हाला शासन मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या वतीने पूर्ण कंत्राटी कर्मचारी काम बंद आंदोलनासाठी आम्ही कार्यालयासमोर बसलेलो आहोत. तरी माझं शासनाला एवढीच विनंती आहे, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांवर जी उपासमारीची वेळ आपल्यामुळं आलेली आहे ती उपासमारीची वेळ तुम्ही लाथळून द्यावी आणि सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आज नगर जिल्ह्यामध्ये पूर्ण SQM NQM दौरे चालू आहेत, त्या दौऱ्याचा पूर्णपणे कामावर परिणाम झालेला आहे, हे नाकारता येणार नाही. शासनांना अशी विनंती करतो की सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतनावर आम्ही जोपर्यंत समान काम समान वेतन मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगतो तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत. या आंदोलनामुळे कार्यालयीन कामकाजावर याचा मोठा परिणाम झाला आहे. जिल्ह्यातील चालू असलेली प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सर्व कामे ठप्प झाली आहेत. शासनाने आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे नितीन गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आम्ही आज दिनांक 15 फेब्रुवारी 2018 पासून सर्व कंत्राटी कर्मचारी, महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कर्मचारी आमच्या बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलेले आहे. सदर आमच्या प्रमुख मागण्या समान काम समान वेतन, प्रसूती रजा, महागाई भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर मागण्या ह्या आम्ही शासनाकडे 6 वर्षापासून पाठपुरावा करत आहो ह्या मागण्यांसाठी. परंतु आमच्या मागण्यांना अजून शासनाने कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. हा याचा एक कालबद्ध कार्यक्रम शासनाने ठरवलेला आहे, त्यामुळे आज अहमदनगर जिल्ह्यात 250 कोटीचे कामे प्रलंबित आहे. आज सर्व कामांवर त्याच्यावर परिणाम झालेला आहे. राष्ट्रीय गुणवत्ता निरीक्षक कामांची राष्ट्रीय गुणवत्ता निरीक्षक देखील आमच्या अहमदनगर जिल्ह्यात आलेले असताना त्यांना देखील कामांवर परिणाम जाणवलेला आहे याचा. यावेळी कार्यकारी अभियंता अभय पेशवे यांनी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. या कार्यालयाकडे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असे दोन योजनेची कामं आहेत. 2011 पूर्वी साधारणतः 2002-03 पासून या कार्यालयाकडे जिल्हा परिषदेचा वर्ग होता, म्हणजे जिल्हा परिषदेकडेच ही स्कीम होती. 2010 आसपास महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाची स्थापना झाल्यानंतर ही युनिट स्थापन करण्यात आलं.
2011 कंत्राटी कर्मचारी भरलेले आहेत, म्हणजे हे सगळ्या पदावर कार्यरत आहेत. सध्या ज्युनियर इंजिनियर आहे, त्याच्यामध्ये आहेत असिस्टंट टू ज्युनियर इंजिनियर आहे, ज्युनियर क्लर्क आहे, सिनियर क्लर्क आहे, अकाउंटंट आहे. कर्मचारी वर्ग तसा अपुराच आहे, तसा विचार केला तर सध्याचा असलेला देखील कर्मचारी वर्ग अपुरा आहे. आता यामध्ये प्रामुख्यानं सर्वच कर्मचारी हा कंत्राटी स्वरूपात असल्यामुळं कर्मचारी संघटनेनं जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाचा या कार्यालयीन कामकाजावर गंभीर परिणाम झालेला आहे. मी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी कळवलेलं आहे, आज देखील मी एक लेखी पत्र त्यांना देत आहे आणि त्याच्यामध्ये ही सर्व आपल्याला सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आम्ही स्पष्ट केलेल्या आहेत. रस्त्याची जी कामं आपण करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा सीझन हा सध्या वाया जात आहे यांच्या संपामुळं, त्यामुळे ह्या संपावर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी आमची मागणी आहे. या आंदोलन प्रसंगी अमित चोळके, राहुल मिसाळ, राहुल गायकवाड, महेश खंडागळे, किरण म्हस्के, प्रकाश मांढरे यांसह अनेक आंदोलनकर्ते यामध्ये सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.